अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज प्रशासनाने रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि यानुसार काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस हा वेंगुर्ले तालुक्यातही सुरू आहे आणि ठिकठिकाणी या पावसामुळे पाण्याच्या पातळीत वाढ झालेली पाहायला मिळते. मी आता आहे वेंगुर्ले तालुक्यातील होडावडे या पुलावरती आहे. तवडे आणि होडावडे गावांना जोडणाऱ्या नदीवरचं हे पूल आहे. काहीच सखल भागात हे पूल असल्यामुळे नेहमीच या पुलावर जास्त मुसळधार पाऊस झाल्यास पाणी हे येत असतं आणि त्यामुळे जी सावंतवाडी तुळस मार्गे वेंगुर्ला ही जी वाहतूक आहे या मार्गावरील ही वाहतूक ठप्प झालेली आहे आणि पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आलेली आहे. सावंतवाडीवरून मठ मार्गे वेंगुर्ला ही वाहतूक सुरू आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर सावंतवाडी तवडे मातोंड मार्गे वेंगुर्ला ही सुद्धा वाहतूक सुरू आहे. मात्र या तवडे होडावडे पुलावरती पाणी आल्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. सकाळी 8:30 वाजल्यापासून हे पाणी पुलावर यायला सुरुवात झालेली होती आणि आता पाण्याच्या पातळीत अजूनही वाढ होताना पाहायला मिळते. कधीपर्यंत या पुलावर पाणी असेल हे अजूनही सांगता येत नाही. मात्र पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता सकाळी 8:30 पासून हे पाणी या पुलावर यायला सुरुवात झालेले होते आणि आता पाण्याच्या पातळीत ही वाढ आपल्याला पाहायला मिळते. अजूनही पाऊस सुरू असल्यामुळे कधीपर्यंत हे पाणी राहील हे अद्याप सांगता येणार नाही. मात्र वाहन चालकांनी सतर्कता बाळगावी असा इशारा प्रशासनाने दिला आहे. जर या ठिकाणी वेंगुर्ले तहसीलदार ओमकार उतारी त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाने या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे आणि मार्ग बंद करण्याच्या सूचना या स्थानिक तलाठी यांना दिलेल्या आहेत. किंवा तलाठी श्री गावडे असतील हे या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे तलाठी सुद्धा या दुसऱ्या बाजूने या ठिकाणी आहेत. नागरिकांना सूचना करत आहेत आणि कोणी पाण्यात वाहने आपली घालू नये किंवा कोणी पाण्यात जाऊ नये असे त्यांच्या सूचना त्या या ठिकाणी देत आहेत. तर असाच जर पाऊस सुरू राहिल्यास अजूनही पाण्याच्या पातळीत वाढ होण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. यामुळे नागरिकांनी कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी पाण्याच्या पातळीत वाढ पाहायला मिळते त्या ठिकाणी आपली वाहने घालू नयेत असा इशारा प्रशासनामार्फत देण्यात आलेला आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.